आणि म्हणून ही आपली कला, संस्कृती, साहित्य या सर्व क्षेत्रामध्ये गोवेकरांनी फार मोठी भरारी मांडली आहे. बाळासाहेब ठाकरेंचा फोन आला आणि तेव्हा तू निवडणुकीला उभं राहायला पाहिजे. हे बघा, मी अटलजींना भेटलो होतो म्हणजे एक 500 किंवा 1 किलोमीटरवरून, कारण त्यांची भाषणं ऐकायला जायचो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स नंतर आज आपल्याला तुमचा माझा आवाज वापरून आपण कधी जे काय बोललो नाही ते देखील बोललं जाणार आहे. आता शेवटी कुठेतरी पर्यावरणाची गरज आणि सर्वसामान्य माणसाची आवश्यकता याचा कुठेतरी मेळ घातला पाहिजे. की बातमी, माहिती ही खूप येते, पण त्यातली खरी किती आणि खोटी किती हे कळणं मात्र कठीण होत चाललं. ते आम्ही जगातली पहिली ही ऑनलाईन रिअल टाईम बेसिसमध्ये त्यांची तक्रार निवारण सेवा सुरू केली, जगात कुठेच नाही. नमस्कार आणि योगा तुमका सगळ्यांक. आणि आज एक खाशेली कार्यवळ तुमच्या मुखार घेऊन येत आहोत. भारतात सध्या जनरल इलेक्शन चालू असा आणि ह्या इलेक्शना मजगती असे एक व्यक्ती आमच्या बरोबर असा जांचे बद्दल ह्या फिल्मेचेर पळोवन तुमकां कळटा आसतलें आमच्या बरोबर कोण आसा ते. खूप कमी वेळा असं होतं की हे एक राजकारण, समाजकारण आणि अर्थकारण ह्या 3 गोष्टी आहेत आणि खूप कमी वेळा हे सगळं एकत्र बघायला मिळतं. कारण आमच्याबरोबर जे गेस्ट आहे आज, त्यांनी समाजकारण खूप आधीपासून सुरू केले, राजकारण त्याच्या आधी त्यांचं अर्थकारणमध्ये सुद्धा योगदान आहे आणि राजकारण सुद्धा त्यांचं खूप योगदान आहे आमच्या भारतामध्ये. सो विथ अस वी हॅव 6 टाइम पार्लमेंटरियन मिस्टर सर सुरेश प्रभू सर, फॉर्मर मिनिस्टर ऑफ सिव्हिल एव्हिएशन, रेल्वेज, कॉमर्स अँड इंडस्ट्री. सर वेलकम सर, वेलकम. धन्यवाद. तुम्ही आता जेव्हा मी बोलायला सुरुवात केलं होतं मला गोवेकर जास्त वाटलं. तुमच्यात गोवेकरांचा एक जो सेंटिमेंट किंवा एक जो एक कल्चर आहे तो मला वाटतं खूप आहे. सर कसं काय? नाही, अगदी तुम्ही अगदी योग्य म्हणालात. का कोण जाणे, कदाचित पूर्वीच्या कधी काही जन्मी माझा गोव्यामध्ये जन्मही झाला असेल, माहीत नाही. परंतु तसा गोव्याचा आणि आमचा संबंध भावनात्मक पण आहे. एक तर अर्थात माझी बायको गोव्याची आहे म्हणून मी गोव्याचा जावई आहे, पण त्याही आधी आमचं जे देऊळ आहे ते पण गोव्यामध्ये रवाळनाथ महालक्ष्मी हे मुळगावला बिचोलीच्या बरोबर बाजूला आहे. आणि खूप नातेवाईक आहेत, मित्र तर गोव्यामध्ये मला वाटतं जवळजवळ अर्ध्या गोव्याला मी चांगल्या वैयक्तिक ओळखतो, मित्र म्हणता येईल एवढी चांगली ओळख आहे. त्यामुळे गोव्याशी खूप भावनिक संबंध. आणि त्यापेक्षा महत्त्वाचा, गोवा ही एक सांस्कृतिक राजधानी आहे देशाची. बरोबर. आता हा अतिशयोक्ती वाटेल, पण मी सांगतो, तुम्ही आता अर्थकारणाची गोष्ट सुरुवातीलाच केली. मी सारस्वत बँकेचा सगळ्यात तरुण अध्यक्ष होतो, सगळ्यात मोठी बँक सहकारी बँक मी अध्यक्ष होतो. त्यावेळेला कला अकादमीमध्ये, जिथे माझे सासरे देखील एक काळी उपाध्यक्ष होते बरीच वर्ष, त्या ठिकाणी आम्ही नाट्यकला महोत्सव केला होता. 2 दिवस चालला होता. अच्छा. आणि त्यावेळेला जितेंद्र अभिषेकी, पंडित जितेंद्र अभिषेकी, आणि त्यांनी आपल्या नाट्यसंगीतातले, मराठी नाट्यसंगीतातले जवळजवळ सगळेच्या सगळे मोठे कलाकार त्यावेळेला तिकडे गाण्यासाठी आले होते. त्यावेळेला मी बोलताना म्हटलं होतं की मर्मबंधातील ठेव आपली गोव्याकरांची जर कुठची असेल तर नाट्यसंगीत आहे. आणि म्हणून ही आपली कला, संस्कृती, साहित्य या सर्व क्षेत्रामध्ये गोवेकरांनी फार मोठी भरारी मांडली आहे. आणि आज कुठेही गेलं तर गोव्यातली माणसं कुठे ना कुठेतरी भेटतात. मग गोव्याबद्दल मला प्रचंड आकर्षण आहे, प्रेम आहे. मी माझा लोकसभेचा मतदारसंघ जिथे मी 4 वेळा निवडून आलो तो देखील गोव्याच्या हद्दीतूनच सुरू होतो. म्हणजे जिथे गोव्याची हद्द संपते तिकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी मतदारसंघाची हद्द सुरू होते. त्यामुळे गोव्याशी खूप जुना संबंध आहे. मनोहर पर्रीकर हे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हापासून, त्याच्या आधी त्यांची माझी मैत्री झाली तेव्हा त्या राजकारणात ते नुकतेच आले होते, आमदारी नव्हते. पण त्यावेळेपासून मी पाहतोय ते गोवा आणि महाराष्ट्र हे भाव बहिणीचंच नातं आहे. बरोबर आहे. आणि त्यामुळे एक सांस्कृतिक आपला वारसा जो आहे मराठी संस्कृतीचा, तो जतन करण्याचं काम गोव्यानी महाराष्ट्रासाठी देखील केलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्र आणि गोव्याचं असं एक वेगळं नातं आहे. त्यामुळे गोव्याबद्दल प्रचंड आकर्षण आहे, प्रेम आहे. आणि इथे कधीतरी यायचं वेळ जेव्हा मिळते तेव्हा खूप आनंद होतो. सर मी सुरुवात केली होती, तुम्ही अर्थकारण, कारण तुम्ही CA आहात, त्याच्यानंतर समाजकारण पण तुम्ही खूप आधीपासून समाजात हे करत होतं. पॉलिटिक्स, राजकारणात जेव्हा असं तुम्हाला वाटलं आणि का वाटलं की राजकारणात आता आम्ही यायला पाहिजे किंवा राजकारणामध्ये आम्ही सक्रिय व्हायला पाहिजे आणि देशाची सेवा करायला पाहिजे, कधी आणि कसं काय झालं? एक खरोखरच एक अकल्पित वाटणारी गोष्ट आहे. आणि किंबहुना जीवनामध्ये देखील अपघात होत असतात, त्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. मी CA होतो, प्रॅक्टिस करत होतो, माझ्याकडे खूप मोठे
प्रॅक्टिस होती. 1000पेक्षा जास्त माझे क्लायंट्स होते. माझ्याकडे 200पेक्षा जास्त लोक कामाला होते आणि माझी निना ठिकाणी ऑफिसेस होते. आणि त्या कामानिमित्त मी गेलो होतो इंडोनेशियाला आणि प्रोफेशनल कामासाठी. तेव्हा मला बाळासाहेब ठाकरेंचा फोन आला आणि तेव्हा तू निवडणुकीला उभं राहायला पाहिजे. आणि अर्थात माझी बायको, माझ्या बहिणी, माझी आई, वडील माझे तोपर्यंत निर्वतले होते. तर सगळ्यांनी सांगितलं राजकारण आपला प्रांत नाही, तिथून पडायचं नाही. पण मी इंडोनेशियातून भारतात येताना विचार करत होतो की सगळ्यांनी जे म्हटलं तर आपण फक्त राजकारणी लोकांना शिव्या देतो आणि राजकारण वाईट म्हणतो, कोणी करायचं. बरोबर. म्हणून मी त्याच्यात आलो. परंतु हे खरंच अकल्पित अशासाठी की स्वतः बाळासाहेब ठाकरेने फोन करून मी राजकारणात नसताना देखील मला बोलावून त्याने मला तिकीट दिलं. 40 वेळेला तिकीट न मागता त्यांनी दिलं. आणि मी पहिल्यांदा निवडून आलो तेव्हाच ज्या दिवशी राजकारणात आलो त्या दिवशी लोकसभेचा खासदार झालो. आणि ज्या दिवशी लोकसभेचा खासदार झालो त्या दिवशी केंद्रामध्ये मंत्री झालो. अटलजींच्या पहिल्या सरकारमध्ये मी मंत्री होतो. त्यामुळे अटलजींच्या काळामध्ये 6 निरनिराळ्या कॅबिनेट खात्याचा मंत्री होतो. मी राज्यमंत्री कधीच नव्हतो, कॅबिनेट मंत्री. आणि त्यानंतर मोदी साहेबांनी 2014ला मी लोकसभा निवडणूक लढवली नव्हती, पण त्यावेळेला त्यांनी मला परत मंत्री केलं आणि त्यानंतर त्यांच्या 4 निरनिराळ्या खात्यांचा मी मंत्री राहिलो. आणि शिवाय त्यामुळे लोकसभेची निवडणूक संपली होती तेव्हा मला मंत्री केल्यानंतर राज्यसभेत यावं लागलं. पहिले ते हरियाणातून झालो आणि त्याच्यानंतर आंध्र प्रदेश. एक विश्वास असतो, कारण तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख केला आहे आणि त्यांना जेव्हा भेटतात त्यांना एक एनर्जी जाणवते किंवा त्यांचं एक कनेक्शन जाणवतं. तुम्ही म्हटलं की न सांगता सुद्धा त्यांनी तिकीट दिलं. एक विश्वास होता त्यांचा की हां, आम्ही सुरेश प्रभूंना समजा घेतलं तर ते काहीतरी महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी करणार, हे विश्वास होतं. ते नक्कीच त्याने मला ज्यावेळेला मलाही आश्चर्य वाटतं तरी फोन केल्यानंतर मी जेव्हा त्यांना भेटलो तेव्हा त्याने मला हीच गोष्ट सांगितली तुम्ही जी आता सांगितली ती, की मला पूर्ण विश्वास आहे की आज हा मतदारसंघ हा एकेकाळी नाथपै, मधु दंडवतेसारख्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी गाजवलेला आहे. तिथे त्याच तोडीचा नेता म्हणून मी तुमच्याकडे पाहतो. तुम्ही निवडून याल आणि देशाचं कल्याण कराल, राज्यासाठी काहीतरी कराल याची मला खात्री आहे. मी माझ्यापरीने तो विश्वास पूर्णत्वाला आणण्याचा सतत प्रयत्न केला आणि मला आज आनंद होतो की मी 26 वर्षात राजकारणात काढल्यानंतर 6 वेळा लोकसभा राज्यसभेत मिळून काढल्यानंतर आज मी राजकारणात नाही, परंतु मला एक अभिमान अशा गोष्टी वाटतो की खूप मोठ्या लोकांशी संबंध आला. ते बाळासाहेब ठाकरे असतील, अटल बिहारी वाजपेयी मला मुलगा मानायचे, अडवाणी असतील, जॉर्ज फर्नांडिस साहेब असतील, आता नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, यांच्याशी खूप जवळचा संबंध आला. किंबहुना मी असं म्हणेन अगदी नरसिंहरावांपासूनचे पुढचे सगळे पंतप्रधान आतापर्यंत मोदींपर्यंत या सगळ्यांशी माझा वैयक्तिक संबंध होता. मी नरसिंहराव मला माझ्याशी शुद्ध मराठीत बोलायचे आणि प्रचंड अति ज्ञान असलेला माणूस होता. आणि त्यांचे माझे त्यावेळेला ते पंतप्रधान नव्हते त्यामुळे त्यांना वेळ होता आणि मी मंत्री होतो त्यामुळे त्यांच्यावर जायचो आणि मला खूप शिकायला मिळायचं आणि अशी खूप मोठी माणसं मिळाली भेटायला. कोकणच्या माणसाला ते एक मला वाटतं साफ मन असतो आणि त्याच्यामुळे लवकर जुळणं होतं का? म्हणजे भारताच्या कुठल्याही प्रांताचे लोक असून दे, जुळणं लवकर होतं. कारण आता ते एक आपल्याकडे एक गाणं आहे ना की कोकणची माणसं साधी बोळी, काळजात त्यांच्या भरली शाळी येतात. आता एक गोष्ट नक्कीच आहे की आपल्याला एक निर्मळ मनाने आपण जेव्हा कुठच्या गोष्टीला सामोरे जातो तेव्हा मला असं खात्री आहे की म्हणजे विश्वास आहे की बऱ्याचदा त्याचं तुम्हाला चांगलं फळ मिळतं. आणि मला खरंच आश्चर्य वाटतं की माझ्यासारखा माणूस राजकारणी संबंधाने माझ्या कुठच्याही 10 पिढ्यामध्ये कोण राजकारणात गेला नव्हता. मी राजकारणात पैसे खर्च केले नाहीत, राजकारणात पैसे केले नाहीत, कमवले नाहीत, खर्चही नाही केले आणि कधीच कोणाला त्रास दिला नाही. म्हणजे तो देखील एक न्यूसन्स व्हॅल्यू म्हणून मग राजकारणात एक किंमत असते, तेही केलं नाही, गुंडगिरी केली नाही, काहीच नाही केलं. परंतु तरी देखील एवढे वर्ष मी राजकारणात याचं मोठेपणा त्या नेत्यांमध्ये आहे. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंपासून त्या नरेंद्र मोदींपर्यंत ज्या नेते मंडळींनी मला सतत या निम्या स्थानावर येण्याची संधी दिली तो त्यांचा मोठेपणा. पण तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक असे साफ मनाचे पॉलिटिक्समध्ये राजकारणात चालतात का? आजच्या राजकारणात म्हणतो खास. नाही बघा, मी आता असं म्हणतो की नेहमीच राजकारण एक दिवशी समाजाचं प्रतिबिंब असतं. आपला समाज हे बदलत चाललं आहे, लोकांच्या आपल्या स्वतःबद्दलच्या अपेक्षा आणि त्यामुळे ओव्हरनाईट सगळं झालं पाहिजे. स्वतःबद्दलची अपेक्षा ही लगेच झालं पाहिजे ती, आणि त्याचबरोबर इतरांकडूनच्या अपेक्षामध्ये खूप बदल घडला आहे. मला आठवतं की एकेकाळी असा होता की सर्वसामान्य माणूसा झोकून द्यायचा. त्यानंतर तसं झालं नसतं तर स्वातंत्र्य कधी मिळालंच नसतं.
की 1977ला मी स्वतः अनुभवलं आहे. कारण मी ज्यावेळेला जी इमर्जन्सी आली होती त्यावेळेला आणीबाणीच्या विरुद्ध मी काम केलं होतं. मी विद्यार्थी होतो पण विरुद्ध काम केलं. त्यावेळेला मी अनुभव घेतला होता. अति सर्वसामान्य माणूस की त्याला माहिती होतं की मी आज आणीबाणीच्या विरुद्ध काम केलं तर मी तुरुंगात जाणार. पण त्याची तमा न बाळगता सर्वसामान्य माणूस उद्या आपली घरची चूल कशी पेटेल याची चिंता न बाळगता तो स्वतःला झोकून देऊन काम केलं. तिथून आता थोडासा बदल आपल्या निश्चितपणे झाला आहे की आपण थोडेसे स्वयंकेंद्रित झालो आहे. समाजामध्ये देखील त्या तऱ्हेचे बदल होत आहेत. मला वाटतं हा एक न टाळता येण्यासारखी अपरिहार्य आपली अशी सुरू आहे प्रक्रिया. परंतु मला खात्री आहे आज देखील कुठे ना कुठेतरी समाजामध्ये अशी अनेक मंडळी आहेत की ज्यांना समाजाबद्दल खूप वाटतं आणि तसं नसतं तर समाज चालणारच नाही. आपल्याकडे दुर्दैवाने काय होतं, जी चुकीची गोष्टी करतात तीच समोरे जास्त येतात. त्यामुळे ते बघून आपण समाजाचं प्रतिनिधित्व असं त्यांना मानतो ते तसं नाही आहे. आजही तुम्ही बघा गावागावात जर गेलात तर कित्येक आरोग्यसेवा, शैक्षणिक सेवा, अगदी ग्रामीण विकासाची कामं ही सगळी कुठे ना कुठेतरी भावी संस्था करत असतात. बरोबर एकदम. कारण त्याच्यावरती मी खूपदा एक म्हणतो की प्रत्येक माणूस सकाळी उठल्यानंतर आपण वाईट करणार हे विचार कधी नाही करत, काहीतरी बरं करूया असंच विचार करतो. पण सिच्युएशन काय होतात तेव्हा एकदम खरं परिस्थितीने माणूस बदलतो. एक्झॅक्टली. आता परिस्थिती त्यामुळे माणूस बदलतोय आपण जर म्हटलं तर परिस्थिती कोणी बदलायची हा एक प्रश्न येतो. आणि त्यासाठीच मला वाटतं की एक संघटित प्रयत्न करून आपण सगळ्यांनी समाजामधल्या चांगल्या लोकांना एकत्र केलं तर मला वाटतं परिस्थिती बदलू शकेल. एकदम सर. सर त्याच्यानंतर तुम्ही अटलजींच्या कॅबिनेटमध्ये सगळ्यात आधी तुम्ही मिनिस्टर होता, तुम्ही सेंट्रल मिनिस्टर होतात. अटलजींना भेटणं कसं काय, म्हणजे आणीबाणीच्या वेळेलाच भेटणं झालं की त्याच्या आधीपासून? हे बघा, मी अटलजींना भेटलो होतो म्हणजे एक 500 किंवा 1 किलोमीटरवरून, कारण त्यांची भाषणं ऐकायला जायचो आणि अटलजींची कुठचंही भाषण चुकवायचं नाही. त्यामुळे अटलजीची माझी जी ओळख व्हायची ती अटलजी स्टेजवरून बोलतात आणि मी एक 500 मीटर लांबून त्यांना बघतो आहे, ही त्यांची भेट. त्यामुळे जेव्हा 1996ला मी शपथ घेतली तेव्हा अटलजींच्या बरोबर शपथ घेणं, तीनदा त्यांनी शपथ ग्रहण केलं पंतप्रधान म्हणून. त्या तीनच लोकांनी त्यांच्यावर केलं, मी, मुरलीधर जोशी आणि राम जेठमलानी. बाकी काही लोक पहिल्यांदा नव्हते, जसे जॉर्ज फर्नांडिस पहिल्यांदा नव्हते, अडवाणीजी पहिल्यांदा नव्हते. पण पहिल्यांदा असणारे प्रमोद महाजन, सुषमा स्वराज, जसवंत सिंग हे दुसऱ्या वेळेला नव्हते. त्यामुळे सगळ्याच वेगळं आम्ही तिघं होतो. तर मी अटलजींना पहिल्यांदा भेटलो तर मला तर अक्षरशः आपण देवाची भक्ती करतो पण देवाला कधी बघू शकत नाही, मला तसंच वाटलं की आज आपण अटलजींना एवढ्या जवळून बघतो, त्यांच्या बाजूला बसतो, खरंच वाटत नव्हतं, स्वप्नवत वाटत होतं. परंतु ते भेट झाली. पण अटलजीने मला कधी या गोष्टीची जाणीव दिली नाही की मी एवढा मोठा नेता आणि मी अतिसामान्य माणूस आहे. ते मला एवढ्या प्रेमाने बघवायचे आणि शेवटी तर त्यांचं माझं नातं अक्षरशः मुलं आणि वडिलांचं एवढ्या जवळचं नातं झालं होतं. मला वाटतं हे परत एकदा तिथलेच येतो मी, कारण तुमचं कनेक्शन त्यांच्या प्रत्येक माणसाबरोबर तसं झालं. त्याच्यानंतर मी एक प्रश्न विचार करून आले की हे विचारणार म्हणून, त्याचं उत्तर तुम्ही कसं देणार त्याच्यावरती, कारण तुम्ही अटलजींबरोबर काम केलं आहे आणि आता मोदी, प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी ह्यांच्याबरोबर पण काय काम केलं आहे. आता सगळे लोक म्हणतात की राजकारण बदललं आहे. जे आधी मुद्द्यांवरती होत होतं, गोव्यातलं खास करून मी म्हणतो, कारण गोव्यातले खूपसे जे आंदोलनं झाली त्याच्यावरून पॉलिटिक्स झालं, ते जमिनीमुळे असेल किंवा पर्यावरण राखण्यामुळे असेल किंवा बाकीच्या मुद्द्यांवरून. आज पॉलिटिक्स किंवा राजकारण बदललेलं दिसतंय तुम्हाला? बघा, तुम्ही मला म्हटल्याप्रमाणेच एक काळ असा होता की निवडणुका जेव्हा होत असत, एक तर 5 वर्ष निवडणूक व्हायची. आता मध्ये मध्ये अनेक लहानसहान निवडणुका होतच असतात. परंतु निवडणूक ज्यावेळेला व्हायची त्यावेळेला प्रचाराची माध्यमं खूप मर्यादित होती. म्हणजे एकदा 5 वर्षांनी निवडणूक होणार त्यावेळेला जी काय असतील ती लोक येऊन आपली भाषणं करणार आणि जाणार. आज असं झालं की सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये त्याला भेडसावणाऱ्या ज्या समस्या आहेत हा त्याला रोजच्या रोज कुठे ना कुठेतरी त्याच्यावर विचार व्यक्त करण्याची संधी मिळते. सोशल मीडियामुळे असेल म्हणा आणि कुठची माध्यमामुळे असेल. त्यामुळे आज असं झालं आहे की निवडणुकीच्या वेळेला येणारे जे मुद्दे आपण जे म्हणतो ते मुद्दे रोजच्या रोज तो माणूस मांडतोच आहे कुठेतरी. रोजच्या रोज सोशल मीडियामधून, व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये असेल म्हणा, तो आपलं राग काढतो, व्यक्त करतो आहे. त्यामुळे निवडणुकीत जे मुद्दे पूर्वी होते ते आजही आहेत. म्हणजे ते मुद्दे कुठे गेले नाहीत. तुम्ही म्हटलं त्यामुळे पर्यावरण, गोव्यातला एक महत्त्वाचा मुद्दा हा कुठे गेलेला नाही. उलट आज मला वाटतं कधी नव्हतं एवढा महत्त्वाचा आहे. कधी नव्हतं एवढा उन्हाळा आज आपण सहन करतो आहे. आणि जगात आहे एप्रिल महिना, एप्रिल 2024 हे महिना जगामधला सगळ्यात आतापर्यंत जास्तीत जास्त तापमान झालेला
वर्ष आणि महिना झाला आणि हे दरवर्षी वाढत चाललं आहे. त्यामुळे हे मुद्दे आहेतच, पूर्वी नव्हते. आज जो पर्यावरणातले बदल, क्लायमेट चेंजचा मुद्दा आहे, तो पूर्वी लोकांना नाव माहीत नव्हतं. अनुभव होता, पर्यावरण पाहिजे होतं, पण आज तर तो जास्त महत्त्वाचा झाला आहे. परंतु त्याला व्यक्त करण्याची माध्यमं जी होती ती आज वेगवेगळी असल्यामुळे तो कदाचित निवडणुकीच्या वेळेलाच ते मुद्दे दिसत नसतील, परंतु ते मुद्दे कुठे गेलेले नाहीत. ते मुद्दे सर्वसामान्य माणसाच्या जीवनाशी निगडीत असणाऱ्या समस्या घेऊन आजही त्याला सतावत असतात. ते त्याला कुठे ना कुठेतरी मनाला वेदना देत असतात. ते व्यक्त करण्याची माध्यमं मात्र निंदाळी झाली आहेत. पण ते सोशल मीडियामुळे कमी प्रमाणात व्यक्त होतं का? कारण एका टाइमला काहीच नव्हतं, तुम्ही जसं म्हणाला, तेव्हा संघटित व्हायचे लोक, एकत्र यायचे, स्टेजवरून भाषणं व्हायची, स्ट्रीट प्लेज व्हायचे, म्हणजे एकदम संघटित येऊन एक शक्ती दिसायची. जसं आम्ही गोव्यात म्हणतो की युथ जे आंदोलनं झाली ती आता 30 वर्ष आधी झाली, 25-30, त्याच्यानंतर युथ आंदोलन दिसली नाही. तशा टाईपचं काही ह्या वेळेला किंवा हल्लीच्या निवडणुकी वेळेला दिसत नाही, असं का? तर तेच आता बघा ना, तुम्ही म्हणाल तर संघटित शक्ती करून आपले प्रश्न मांडायचे. आता एकेकाळी संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन झालं, त्यावेळेला महाराष्ट्राची निर्मिती झाली, संयुक्त महाराष्ट्र म्हणून. त्यावेळेला शाहीर लोक होते, शाहीर साहेब येऊन ती जोरदार भाषणं करायचे. शाहीर शेख मी खूप मोठे होते. तर त्यावेळेला एक तो फड केल्याशिवाय लोक जमायचे नाहीत, आणि जमल्याशिवाय लोकांना कळण्याची माध्यम पण कमी होती ना. तर टी व्ही नव्हता, वर्तमानपत्र मर्यादित होती. आज रोजच्या रोज लोकांना एवढी माहिती कळते की रोजच्या रोज सोशल मीडियामधून. म्हणून आज संघटित झाल्याशिवाय माहिती कळत नव्हती, आणि संघटित झाल्याशिवाय लोकांची दुःख व्यक्त करण्याचं साधन देखील नव्हतं. आज माध्यमं एवढी झाल्यामुळे रोजच्या रोज माहिती मिळते, उलट जास्तच मिळते, आणि काही खरी असते, काही खोटी. त्याच्यावरती येणार होतं, एवढी माहिती मिळते, त्याच्यावरती खरी किती आणि खोटी किती, आजकाल त्याच्यावरती जास्त हे होतं. नाही, हा फार मोठा समस्या आहे. आणि आज देखील मी तर म्हणेन त्या समस्येने अजून डोकं वर काढलेलं नाही, जेवढ्या प्रमाणात येणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स नंतर आज आपल्याला तुमचा माझा आवाज वापरून आपण कधी जे काय बोललो नाही ते देखील बोललं जाणार आहे. म्हणजे उद्या मला कधी पंडित भीमसेन जोशींसारखं गाता येत नव्हतं, परंतु माझ्या आवाजातून पंडित भीम जोशींचं मी गाणं म्हणतोय, लोकांना खरं वाटणार नाही, पण ते वस्तुस्थिती येणार आहे. त्यामुळे आता हे खूप मोठं आव्हान आहे आपल्यासमोरचं, की बातमी, माहिती ही खूप येते, पण त्यातली खरी किती आणि खोटी किती हे कळणं मात्र कठीण होत चाललं आहे. म्हणजे एक ते आपल्या हिंदीमध्ये जे होतं, मैंने माँ को देखा है, माँ का प्यार नहीं देखा. ते आज अशी परिस्थिती आहे की माँ खरं प्रेम, आई म्हणजे प्रेम, बरोबर, माहिती म्हणजे खरी माहिती असणार असं आपण गृहीत धरत होतो. परंतु आता माहिती ही खरी किती आणि खोटी किती हे देखील आपल्याला कळण्यासाठी खूप कठीण होणार आहे. सर मी काही तुम्ही युनियन मिनिस्टर होता फॉर रेल्वेज, कारण टाईम खूप कमी आहे, मी खूप फास्ट जातो जरा, कारण आजच्या इलेक्शनबद्दल थोड्या काही गोष्टी विचारायच्या आहे. पण मी सुरुवात करतो, रेल्वे मिनिस्टर तुमच्याकडे होते. भारताचे रेल्वे तुम्ही जेव्हा हातात घेतली तेव्हा ते आजपर्यंत, किंवा तुम्ही जेव्हा रेजिग्नेशन टेंडर केलं तेव्हापर्यंत तुम्हाला काय बघायला मिळालं, आणि नक्की तुम्ही ज्या काही सेवा सुरू केल्या त्याच्यानंतर त्याच्या पण बोलूया, पण जेव्हा हातात घेतलं होतं तेव्हा तुम्हाला काय लक्षात आलं की हा काय आहे याच्यात? बघा, रेल्वे सुदैवाने नरेंद्र मोदी सरकारचं पहिलं पूर्ण रेल्वे बजेट लोकसभेपुढे ठेवण्याचं मला संधी मिळाली, आणि 2दा मी ते रेल्वे बजेट प्रेझेंट केलं. त्यांचा आता रेल्वे बजेट नाहीच आहे, त्यामुळे तो प्रश्नच येत नाही. पण दोन्ही बजेटमध्ये आज पण तुम्ही इंटरनेटवर जाऊन ते डाउनलोड केलं तुम्हाला मिळेल. या प्रत्येक दोन्ही रेल्वे बजेटमध्ये रेल्वेचा पुढचा 10-15 वर्षाचा एक व्हिजन स्टेटमेंट आणि ॲक्शन प्लॅन दिलेलं आहे. आणि मला आनंद एवढ्यासाठीच होतो की त्यातल्या बऱ्याचशा दुसरं बजेट प्रेझेंट करताना मी ॲक्शन टेकन रिपोर्ट दिला होता. तो पहिल्यांदा कुठच्या बजेटने पूर्वी दिला नव्हता, की आम्ही सांगितलेल्या गोष्टीचा पुढे काय झालं. आता पहिली एक गोष्ट अशी होती की रेल्वे प्रशासनामध्ये एक पहिली भावना आपण जागृत केली त्यावेळेला, आता ती पुढे नेली पाहिजे, की प्रवासी हा प्रवास करतो म्हणजे त्याच्यावर तुम्ही उपकार नाही करत, ही भावना होती. तर रेल्वे मोनोपोली येता जाऊन दे. तर म्हणून रेल्वेतल्या प्रवासाचे दुःख, त्याची येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही जगातली पहिली ही ऑनलाईन रिअल टाईम बेसिसमध्ये त्यांची तक्रार निवारण सेवा सुरू केली. जगात कुठेच नाही, आणि त्याचे अनेक उदाहरणं आहेत, ज्याचा सोशल मीडियात पण अनेकदाचा उल्लेखही झाला, त्याची स्तुतीही झाली. परंतु हा पहिला बदल, की प्रवासी हा त्यालाच आधारभूत धरून, त्यालाच मूलभूत
आपला हक्क त्याचा आहे लक्षात घेऊन आपल्याला रेल्वे प्रशासनामध्ये बदल केला पहिला. दुसरं, आम्ही पॅसेंजर ॲम्युनिटीजमध्ये खूप मोठा भर दिला. वाढ करण्यासाठी इव्हन त्यावेळेलाच आम्ही त्याचं नाव होतं ट्रेन 18 दिलं होतं, त्याचं आता नाव वंदे भारत एक्सप्रेस झालं, त्याची सुरुवात झाली. अशा अनेक गोष्टी की ज्या तेजस, ही पहिली देशातली पहिली तेजस ही मुंबई ते गोव्यापर्यंत आली. तुम्ही म्हणाल सुरुवातीला विचारलं गोव्याबद्दल प्रेम का, ती सुरुवात आम्ही देशातली पहिली गाडी दुसरीकडे कुठे नेली नाही, तर मुंबईतून गोव्यात आणली होती. पण जेव्हा तुम्ही म्हटलं की वंदे भारतचं नाव काढलं, मी कुठेतरी तुम्ही हे सांगितलं पण आहे, वंदे भारतची आयडिया तुमच्या वेळेला सुरू झालेली, काही ऑफिसेस येऊन तुम्हाला भेटले आणि त्यांनी काय नक्की आयडिया होती ही, आणि आज तुम्ही जेव्हा बघतायत खरंच त्याप्रमाणे ते चालतं का? किंवा ॲक्च्युली हे जे वंदे भारत एक्सप्रेस आहे त्याचं खरं ट्रेन सेट, त्याचं तांत्रिक नाव आहे. आपल्याकडे मुंबईमध्ये ज्या लोकल ट्रेन चालतात ते त्याच साधारणपणे धर्तीवर चालतात की तुम्ही बटन दाबलं केले चालू होते आणि गाडी वेग पकडते. बाकीच्या ट्रेनमध्ये तो वेळ लागतो. तर हे जी ट्रेन सेटची कल्पना अशासाठी होती की आपल्याला त्या हे बाह्यची सुरुवात आहे, म्हणजे त्याचं एक बाह्य स्वरूप. मग आम्ही आंतरिक स्वरूपामध्ये त्याच्या आधीच आम्ही अनेक गाड्यांमध्ये बदल केले होते की उदाहरणार्थ एक गाडी मुंबई ते आग्र्याला जायची, तिथे एअर हॉस्टेसच्या सारख्या ट्रेन हॉस्टेस तिकडे येऊन लोकांना सेवा द्यायच्या. त्यानंतर आम्ही रेल्वेमध्ये, ते कधी कोणाला स्वप्नातही वाटलं नव्हतं की खाण्याची सोय, ई कॅटरिंग सुरुवात केली. मग अशा अनेक गोष्टी की ज्या गोष्टी रेल्वे प्रवासामध्ये असतील असं कोणाला वाटलंच नव्हतं. ट्रेनमध्ये एलिव्हेटर, स्टेशनवर एलिव्हेटर असेल, कुठे ट्रॅव्हलेटर असेल, लिफ्ट असेल, तुम्हाला या लहान गोष्टी आहेत, खूप मोठ्या नाहीत, परंतु त्या ट्रेनमध्ये असणारच नाही. किंवा ट्रेनचा धर्ती, मी भारतातलं पहिलं एअरपोर्टसारखं ट्रेन स्टेशन हे आम्ही भोपाळला केलं. आणि माझ्या सुरुवातही मी केली होती आणि मी मंत्रिपदाचा राजीनामा दिला, ॲक्सिडेंट झाला म्हणून. तो पण ते पूर्ण झालं होतं. त्याचं नाव होतं हबीबगंज, ते भोपाळमध्ये, त्याचं नाव आता बदललं. पण ते भारतातलं पहिलं एअरपोर्टच्या धर्तीवरचं रेल्वे स्टेशन देखील त्याच काळात झालं. म्हणजे आम्ही संपूर्ण अंतर्बाह्य बदल रेल्वेच्या विचारामध्ये, म्हणून प्रशासनातला विचार, आणि त्याचबरोबर प्रवाशांची सोयी, आणि त्याचबरोबर रेल्वेच्या गरजा लक्षात घेऊन पुढच्या काळामधल्या 15-20 म्हणून म्हणतं 15-20 वर्षाच्या, त्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चरचा विकास, या सगळ्या गोष्टी एकाच वेळेला केल्यात. इलेक्ट्रिफिकेशन, जवळजवळ संपूर्ण इलेक्ट्रिफिकेशन रेल्वे झालं. कोकण रेल्वेचं दुहेरीकरणाचं काम मी सुरू केलं होतं, त्याची पायाभरणी पण माझ्याच काळात झालं होतं. आज एक रत्नागिरी स्टेशन तुम्ही जर जाऊन बघितलं त्याला बदल झाला. पण अशा अनेक गोष्टी त्याला सुरू झाल्या होत्या. एक तुम्ही सांगितलं की तुम्ही रिअल टाईम कंप्लेंट घ्यायच्या, त्याचं आज तुम्ही त्याचं हे कसं बघतायत, आजपर्यंत चालतो कसं चालतो त्याच्याबद्दल, आणि तुमच्या वेळेला ॲक्शन कशी व्हायची? मी ॲक्शन तर लगेच व्हायची. म्हणजे त्यावेळेला असं केलं होतं, क्लीन माय कोच म्हणून जर तुम्ही SMS केला तर तुम्हाला 15 मिनटात तो कोच क्लीन होतो. काही ठराविक गाड्यांमध्ये सुरू केलं होतं. एखाद्या मुलीने तक्रार केली होती, आणि झालेल्या रिअल गोष्टी आहेत की ती नवऱ्याबरोबर चालली होती, प्रेग्नंट होती, गरोदर होती, आणि तिला दारू पिऊन मुलं त्रास देत. पुढच्या स्टेशनमध्ये त्या 4ही मुलांना अरेस्ट केलं होतं. एक माणूस तिकिटामध्ये पैसे मागत होता, त्याला सांगितलं तू व्हॉट्सॲपचा फोटो काढून पाठव, त्याला सस्पेंड केला पुढच्या स्टेशनला. काही ठिकाणी एखाद्या माणसाला त्यांनी सांगितलं मला छातीत दुखतं आहे, तर पुढच्या स्टेशनमध्ये लाईफ सेव्हिंग ॲम्ब्युलन्स त्याच्यासाठी हजर होती, आणि तिथून त्याला ICUमध्ये आम्ही केलं. हे सगळ्या घडलेल्या घटना आहेत, हे प्रत्यक्षात व्हायचं. आता त्या गोष्टी आज होतात की नाही मी एवढा फॉलो करत नाही, परंतु ती सुरुवात झाली होती. लोक एक बाई लहान मुलाला घेऊन चालली होती आणि पाण्यामध्ये ट्रेन अडकली, पाऊस पडत होता खूप. तर त्या मुलगा रडत होता कारण त्याला गरम दूध पिण्याची सवय होती. तर त्याने मला पाठवलं मेसेज, मला त्या बाईला त्या सीटवर त्या मुलाला गरम दूध देण्याची सोय मी त्यावेळेला केली होती. म्हणजे कधी कोणाला खरं वाटलंच पण नव्हतं त्यावेळेला, आणि झालेल्या गोष्टी आहेत. परंतु ह्या गोष्टी करणं मोठेपणा नाही मी म्हणत, आणि सर्वसामान्य प्रवाशासाठी करण्यासाठी रेल्वे एवढी मोठी लोक काम करतात, एक साधारणपणे 13-14 लाख लोक रेल्वेत काम करतात. तर सगळ्यांनी जर कामाने ठरवलं तर होऊ शकतं, हे दाखवून दिलं होतं. मला वाटतं ही भावना प्रत्येकामध्ये असेल, कुठलाही लीडर आहे तर मला वाटतं खूपशा गोष्टी चांगल्या होऊ शकतात. मी जरा कारण गोव्यामध्ये एक कॉन्ट्रोवर्शियल क्वेश्चन आहे, कारण गोव्यामध्ये साऊथ गोव्यामध्ये किंवा गोव्यामध्ये डबल ट्रॅकिंगला खूप हे होतं आहे. डबल ट्रॅकिंगवरती तुम्ही त्याच्यावरती, म्हणजे प्रत्येक ह्याला डबल ट्रॅकिंग असायला पाहिजे, म्हणजे ये जा करायला. हे बघा, आता हे डबल ट्रॅक मलाही कळतं की
त्याला विरोध असण्याचं कारण हे स्वाभाविक आहे की दक्षिण गोव्यामध्ये हिरवा चांगला गार प्रदेश आहे, त्याच्यावर जेवढी लँड ॲक्वायर होणार तेवढे हिरवपणा निघून जाणार, ही वस्तुस्थिती आहे. आता शेवटी कुठेतरी पर्यावरणाची गरज आणि सर्वसामान्य माणसाची आवश्यकता ह्याचा कुठेतरी मेळ घातला पाहिजे. आता डबल ट्रॅकिंगला आता मुंबईमध्ये पण तो प्रश्न आला होता की मुंबईमध्ये 5-5 ट्रॅक केले तरी देखील गर्दी वाढली आहे. तर मी म्हटलं आता आणखीन वाढवण्यापेक्षा आपण वरती जाऊया, आपण एक डबल ट्रॅक करण्यापेक्षा आपण वरती जाऊन तिकडून ओव्हरहेड ट्रॅक करूया. ही पण आम्ही सुरुवात केली होती. मी ते ॲक्च्युली हरियाणामध्ये एक शहरामध्ये चारी बाजूने रेल्वे जाते, तर त्यामुळे तिकडे वाढवायचं म्हटलं तर सगळं आमची सगळी जागा जाणार. तर त्यावेळेला आम्ही तिकडे एलिव्हेटेड ट्रॅक केला. तर एलिव्हेटेड ट्रॅक हे देखील त्याला एक सोल्युशन होऊ शकतं. म्हणून प्रत्येक वेळेला जमीन संपादन करण्याची गरज आहे, आपला विचार बदलायला लागेल. कारण मी पण पर्यावरणाबद्दल मला प्रचंड प्रेम आहे आणि मी पर्यावरण मंत्री पण होते 98 ते 99 सालात अटलजींच्या सरकारमध्ये. त्यामुळे मी भावना समजू शकतो, पण त्याला हे निर्णय मार्ग निघू शकतात. पण त्यासाठी विकास कसा करता येईल ह्याच्या दृष्टीनेच मूलभूत विचार करण्याची आवश्यकता आहे. सो एन्व्हायरमेंट आणि डेव्हलपमेंट हे एका पॅरलल लाईनमध्ये जाऊ शकतं, पण त्यासाठी अनेक गोष्टी आहेत. एक तर आपला विचार बदलला पाहिजे, दुसऱ्या आपल्या गरजा किती आणि आपल्या मागण्या किती ह्याचा विचार. एकदा महात्मा गांधींनी म्हटलं होतं की वी आर इनफ टू मीट एव्हरीबडीज नीड्स बट नॉट इनफ टू पुट एव्हरीबडीज ग्रीड. तर त्यामुळे नीड्स काय आहेत, आवश्यकता काय, ते जर आपण लक्षात घेतलं तर पर्यावरणाचं संरक्षण होऊन आपण राहू शकतो. पण मी म्हटलं नाही मला एक गाडी पुरणार नाही, मला 10 गाड्या पाहिजेत. मग तेवढं पर्यावरणाचा जेवढे 10 गाड्या चालल्यानंतर जेवढी पर्यावरणाचा ह्रास होणार तो होणारच आहे. त्यामुळे आपल्यावर देखील स्वयं सेल्फ कंट्रोल हा देखील आपल्या मनावर आणावंच लागेल. बरोबर. सर मुव्हिंग अहेड, तुम्ही एव्हिएशन मिनिस्टर पण होतात आणि मी गोव्याच्या दृष्टिकोनाने विचारलं कारण कनेक्टिंग टू एव्हरी सिटी तुमचं एक हे होतं, तुम्ही सुरू केलं होतं आणि तुम्ही तेव्हा पण सांगितलं की मोदीजींची पण आयडिया होती एक हे. आज ते तुम्ही सुरू केलेला जो प्लॅन आहे तो कुठे बघतात तुम्ही? नाही बघा, एकतर बऱ्याच अंशी तो यशस्वी पण झाला आहे. म्हणजे उदाहरणार्थ कुठेतरी तामिळनाडूमधल्या एका जिल्ह्याचं ठिकाण तिथून आज आसाममधल्या जिल्ह्याच्या ठिकाणी देखील आज आपल्याला हवाई सोयी झाली. गोव्याचा जर विचार केला तर गोवा हे आज भारतातलं नंबर 1 मी म्हणेन टुरिझम अट्रॅक्शन आहेत, केवळ भारतातच लोकांना जगातल्या देखील. त्यामुळे आज तर इथे तर गोव्यात आणखीन आवश्यकता आहे. गोव्यात मोपा झाल्यानंतर आणखीन सोयी वाढल्या आहेत. मला वाटतं खूप ठिकाणी गेल्या पण अजूनही जायची गरज आहे. म्हणजे असं मी म्हणणार नाही की आज आपल्या पूर्ण गरजा पूर्ण झाल्यात. सुदैवाने भारत हे आज 3rd लार्जेस्ट एव्हिएशन मार्केट झालं आहे, अमेरिका चायनानंतर भारत. आणि त्यामुळे आज भारतातल्या ज्या खाजगी कंपन्या आहेत, एअर इंडिया असेल किंवा इंडिगो असेल, ह्यांनी जवळजवळ 1000 नवीन विमानाची ऑर्डर दिली आहे. 1000 म्हणजे पुढच्यात येतील 3-4 वर्षात येतील. तुम्हीच्या का आता 1000 विमान आली तरी 1000 विमानं कुठेतरी जाणारच ना. त्यामुळे नवीन नवीन ठिकाणं जोडली जातील. त्यामुळे विमानं येणं ही देखील एक त्याची प्रक्रियेची सुरुवात आहे. उद्या कुठे ना कुठेतरी त्याचं कनेक्टिव्हिटी होईल. पण त्याचा फेअर कमी होऊ शकतो की का नाही, कमी व्हायला पाहिजे. त्यासाठी कॉम्पिटिशन पाहिजे आणि कुठेतरी रेग्युलेशन पण पाहिजे. हा एक मोठा प्रश्न आहे की आपण ओपन स्काय पॉलिसी केल्यामुळे आज एव्हिएशन सेक्टरमध्ये रेग्युलेशन कसं आणायचं हा एक प्रश्न आहे. आणि म्हणून माझं तर प्रत्येक विमान कंपन्यांना सांगणं असतं की तुम्ही केवळ फायद्याचा विचार, फायदा केलाच पाहिजे. म्हणजे फायदा नाही केला तर चालणार कसं. परंतु एवढा करू नका नफा की ज्यामुळे प्रवासी तोट्यात जाईल. तुम्हाला नफा होऊन दे, प्रवासालाही फायदा होऊन दे. ह्या दृष्टीने विन विन सिच्युएशन कशी करता येईल, जसं तुम्ही मगाशी विचारलं, पर्यावरण आणि विकास दोन्ही एका बाजूला होऊ शकतं. तसंच जर तुम्ही थोडासा लाँग टर्मचा विचार केला, मिडियम टर्मचा विचार केला की मला नफा कमवायचा आहे पण एवढा नाही कमवायचा की ओरबडून काढायचं आहे, तर आपल्या दोन्हीच होऊ शकेल. इन बिटवीन ऑफ दी जनरल इलेक्शन आम्ही आहेत सर सध्या. खूप असं वाटतं की आरोप प्रत्यारोप होतात, फक्त आरोप प्रत्यारोप किंवा वेगळ्या गोष्टींवरती जे लोकांच्या फायद्यासाठी आहे नाही याचा विचार न करता काही भाषणं पण होतात. कसं बघतायत तुम्ही हे? बघा, एक तर आता हे खरं योग्य की अयोग्य याच्यात न जाता मी असं सांगेन की माझ्या एवढ्या लांब दीर्घ पब्लिक लाईफनं मी कोणावरच कधी आरोप नाही केला आणि ज्याने कोणी माझ्यावर आरोप केले त्यांना प्रत्यारोपही नाही केला. मला असं वाटतं की आपण जर सर्वसामान्य माणसाचा विचार केला त्याला सत्य कळत असतं. त्यामुळे आरोप करण्याची गरज नाही आणि प्रत्यारोपाची आवश्यकता नाही. लोकांना सगळं कळतं. लोक खरोखर जो पब्लिक है वो सब जानती है, म्हणजे पूर्वी आपलं हिंदी गाणं होतं
ती वस्तुस्थिती आहे. आणि आज तर ते आणखीन खरं आहे. आपण सुरुवातीला बोललो मधल्या काळात, की आज सोशल मीडियामुळे तर रोजच्या रोज सगळ्यांना गोष्टी कळत आहेत. त्यामुळे मला वाटतं की आपण इश्यू बेस्ड राजकारण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज तो होतो की नाही याच्यावर मी जात नाही, परंतु आपण जर मुद्द्याला धरून आपण जर राजकारण केलं तर मला वाटतं ते जास्त लॉंग टर्म सस्टेनेबल आहे आणि लोकांना आवडणार असेल. रेल्वे ॲक्सिडेंट झाला, तुम्ही स्वतःहून रेजिग्नेशन टेंडर केलं, हे अकाउंटेबिलिटी होती. आजकाल ते घ्यायला जे लीडर्स आहेत ते मागे राहतात का? पण मला असं त्याचं कारण मी अगदी कुठेपणा सांगत नाही, परंतु मला झोप येत नव्हती. जेव्हा 1-2-3 अपघात, एक शेवटचा जो अपघात झाला, मी राजीनामा दिला त्यावेळेला उत्तर प्रदेशमध्ये फेन्सिंग केलेल्या ट्रॅकमध्ये रात्री 2 वाजता एकाने डंपरानं उभा केला होता ट्रॅकवर, त्यामुळे तो ॲक्सिडेंट झाला. म्हणजे अगदी घातपात होता हे स्पष्ट होतं. पण मी विचार केला की ह्याचं कारण काय, कशासाठी करतात, त्याच्यात न जाता काही लोकांचं म्हणणं होतं मी एवढी पारदर्शकता आणली की करप्शनवर, त्यामुळे लोकांना जे कोण करप्ट लोक त्यांना त्रास होत असेल, काही असेल. पण मी विचार केला की मी मंत्री असताना अपघात होत असेल तर त्याला मी रिस्पॉन्सिबल आहे. मी काय गाडी चालवत नव्हतो की मी त्याला जबाबदार नव्हतो. एक वस्तुस्थिती अशा लोकांनी बऱ्याचदा मला सांगून प्रयत्न केला की तू करू नको म्हणून, पण मी म्हटलं नाही, मी मंत्री आहे, हे रेल्वे खात्याचा मी वरचा सगळ्यात नंबर 1 मी आहे, तर माझी जबाबदारी आहे, मी राजीनामा देईन. पण आजकाल ती भावना दिसत नाही सर. ती यायला पाहिजे अशासाठी की तरच आपण मगाशी म्हणाला की लोकांचा राजकारणावरचा विश्वास देखील त्यामुळे जास्त वाढत जाईल. किंवा माणसं कोकणमधली असायला पाहिजे. त्या आपल्या केल्या काही आवश्यकता ते करण्याची. त्याशिवाय शेवटी बघा, हे सगळं मानण्यावरची गोष्ट आहे. उद्या मुलाला आईवडिलांबद्दल विश्वास वाटतो तर त्याला माहिती आहे की माझे आईवडील चुकीचं करणार नाही. आपल्याला तो विश्वास पुन्हा आईवडिलांच्याबद्दल मुलाला जो वाटतो तोच विश्वास आपल्याला सर्वसामान्य माणसाला राजकारण्यांच्याबद्दल आणायचं कसा आणता याचा विचार केला पाहिजे. पहिल्यांदा एवढं बरं वाटतं, कारण हे वाक्य एवढं बरं आहे की प्रत्येक लीडरला पण हे कळायला पाहिजे की आपण काय करतो ते. मी सध्या काही प्रश्न जे माझ्या डोक्यात आहे, ॲक्च्युली मी लिहिले नाही पण त्याच्यावरती मी येतो आहे, कारण आजच्या इलेक्शनवरती मी बोलताना 2 प्रश्न सर. कारण खूप आरोप ह्याच्यामुळे म्हटलं की एक टाईम असा आहे ज्याच्यात असे म्हणतात की ऑपोजिशनवालेच स्वतः हे करतात की केजरीवालसारख्या लोकांना टाईम बघून जेलमध्ये घातलं, किंवा इंडिया अलायन्स एकत्र येणं मोदीच्या अगेन्स्ट हे करायला. सो हे इलेक्शन कुणाचं बघता तुम्ही, लोकांचं बघतात की लीडर्सचं बघताय? हे बघा, एकतर आपल्या आता हा प्रश्न असा आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही कोणाच्या बाजूने उभे आहात त्याच्यावर त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सापडणार. जे लोक जे जेलमध्ये गेले त्यांच्या बाजूचे असतील ते म्हणा जेलमध्ये चुकीचं झालं, जे त्यांच्या विरोधी असेल ते म्हणा केलं ते आवश्यक, बरोबर. परंतु मी म्हणतो की एक ही प्रक्रिया नेहमी चालूच राहते. मला वाटतं आपल्याला राजकारण करताना निश्चितपणे तुम्ही विचारलेला प्रश्न अगदी योग्य आहे की राजकारण हे लोकांसाठी असलं पाहिजे. राजकारण हे निमित्त आहेत, लोक हे प्रमुख आहेत. त्यामुळे लोकांना केंद्रभूत धरून लोकांचे प्रश्न लक्षात घेऊन आपण राजकारण केलं पाहिजे. आणि हे जर आपण केलं तर आपल्याला कुठच्याही प्रश्नाचं उत्तर सोपं म्हणून सापडेल की लोकांना काय गरजेचं आहे, लोकांची गरज काय, लोकांना काय केलं तर लोकांचं कल्याण होईल, ह्याचा विचार केला की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सोपं मिळेल. आता एक सॉफ्ट प्रश्न करतो सर. जेव्हा टेन्शनमध्ये असतात किंवा काही मोठं काम, देशाचं सगळं काम बघणं, म्युझिक ऐकतात की काय करतात, म्हणजे ट्रॅव्हलिंग करतात, काय करतात? नाही, मी म्युझिक ऐकतो नक्कीच, मला आवडतं. मला गाता येत नाही, मी तानसेन नाही पण कानसेन असं म्हणतं तसाच आहे. मी माझी बायको एक चांगली गोव्याचीच असल्यामुळे स्वाभाविक आहे की ती एक चांगलं शास्त्रीय संगीतामध्ये संगीत विशारद पर्यंत पोचली आहे. ती गाते चांगल्यापैकी. परंतु मला गाण्याची आवड आहे. मी वाचतो पण बरंच. शिवाय मी असं म्हणता येत नाही की मी बसून प्राणायाम पण करतो मध्ये, मी निश्चितपणे योगा पण करतो. आता प्रवासच माझा एवढा होतो की जमत नाही तेवढा रेग्युलर, पण मी करतो. शिवाय मेडिटेशन जे म्हणतात ते, मी आता मेडिटेशनचा माझा फॉर्म निराळा आहे. माझं मेडिटेशनचं म्हणणं असं आहे की केवळ डोळे बंद करून मेडिटेशन करण्याची गरज नाही. आता ते राजयोग करणारे काही माणसं ते डोळे उघडे ठेवून मेडिटेशन करतात. तर मेडिटेशन म्हणजे आपल्या मनाला कुठच्या तरी चांगल्या ठिकाणी गुंतवणं, हे माझ्या दृष्टीने मेडिटेशनचं एक व्याख्या आहे. तर ते पण मी करतो. त्यामुळे मला स्ट्रेस होत नाही म्हणणं ते खोटं होईल, परंतु स्ट्रेसचा मला त्रास होत नाही, कारण मी स्ट्रेस करून घेतो. मी कुठच्या गोष्टीला माझा देवावर प्रचंड विश्वास आहे. त्यामुळे मी असं मानतो की काही गोष्टी होतच राहणार. आता सूर्य आपल्याला दिसत नाही,
म्हणून टेन्शन करायची गरज नाही, सूर्य आहे तिकडेच आहे. बरोबर. तर तसंच हे या गोष्टी घडत राहतात, त्या घडणारच आहेत. त्याच्यावर आपण खूप जास्त त्रास करून घेण्याची गरज नाही. आपण काय बदलू शकतो हे महत्त्वाचं आहे. लोकं कशाला बदलायचं, आपण कशाला प्रयत्न करा, ते बदलतील त्याच्या त्याच्या गतीप्रमाणे. मनापासून तुम्ही आज सगळं बोललात सर. प्रश्न खूप होते पण टाईम लागणार, पण सध्या आम्ही इथेच स्टॉप करतोय. पण मला वाटतं की एक गोव्याचा माणूस, एक कोकणचा माणूस एवढ्या सरळपणे बोलू शकतो आणि देशाची एक बाजू सांभाळून एक पुढे जायचा प्रयत्न करू शकतो, देशाला पुढे न्यायचा प्रयत्न करू शकतो. सर मला वाटतं की ही बाजू खूप कमी लोकांनी ऐकली असेल तुमच्याबद्दल, कारण जे विचार आहे ते प्रत्येक लीडर्सने घ्यायला पाहिजे, आत्मसात करायला पाहिजे. तरच मला वाटतं की आपल्या पोर्टफोलिओला आणि भारताला चांगल्या प्रकारे न्याय देऊ शकतो. सर थँक्यू व्हेरी मच, तुम्ही वेळ दिला म्हणून. प्रश्न खूप होते पण आज सध्या मी थँक्यू म्हणूया सर. थँक्यू. देव बरे करेन कोकणी सर. खूप खूप धन्यवाद. आणि या निमित्ताने आमच्या गोव्याच्या सगळ्या बंधूंशी भगिनींशी पण मला पण संवाद साधता आला. खूप खूप धन्यवाद.